संदर्भात मध्ये आज आपण आलेलो आहोत उर्मिला इनामदार यांच्याकडे. ते आपल्या सोबत एक त्यांची खास रेसिपी शेअर करणार आहेत. नमस्कार. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. मी आज मी उर्मिला इनामदार आपल्या समोर मी आज तळण्याची मोदक सादर करणार आहे. चला तर मग बघू. नारळाचे तळलेले मोदक. प्रथम गूळ घ्यायचा, खोबरं, किसलेला नारळ, ओला नारळ, नंतर कणिक, थोडा एक वाटी कणिक, एक वाटी मैदा, वेलची, खसखस आणि थोडी चकचक येण्याकरता साखर आणि गुळाचं मिश्रण म्हणून थोडी साखर घ्यायची. पहिल्यांदा नारळ खोवून घ्यायचा. नारळ आणि थोडा गूळ थोडी साखर टाकायचं. थोडी साखर टाकायचं आणि ते चांगलं परतून घ्यायचं. खाली लागू नये म्हणून एक चमचा तूप टाकणे. चांगले तूप एक चमचा टाकायचं म्हणजे खाली लागत नाही, सगळं व्यवस्थित एकत्र होतं. नारळ एकत्र झालं की त्यात थोडी मिरची पावडर आणि खसखस टाकतो. थोडं लालसर झालं मिक्स झाला गूळ की त्यात कडवी साखर आपल्या कडकडी खसखस आणि वेलचीची पूड टाकायची. हे झालं सार. नारळ असे काढले म्हणून असं झालं सगळं आपलं मिक्सचं सारं. हा हे बार करत थंड करत ठेवायचं जरा. यात आणि थोडं मैद मैदा मिक्स करायचं. मीठ घालायचं थोडं चवीपुरतं आणि गॅसवर तेल गरम करत ठेवायचं. या एक नारळाचे मोदक आहे. काय अकरा बारा असे होतात. कर्णावर आहे. कोणी लहान करतो कोणी मोठे. बंद केला म्हणजे कोणीकडे माझ्या हे मोहन घातलं. ही भाजी घातली. आता हे मळाच घट्ट मळून घ्यायचं. पुऱ्यांसारखं घट्ट मळायचं म्हणजे मोदक चांगले होतात. करून ठेवला. आता सारण कोंड्यात काढते मी. गार झाले होते सारण. छोटे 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 कणकेचे गोळे करून घ्यायचे. फुल्यांच्यासारखे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तोपर्यंत तेल तेल टाकून द्यायचं आधी. आपल्या अंदाजाप्रमाणे साधारण तेल टाकायचं. छोटे छोटे
लाटून घ्यायचं आणि पातळ जरा लाटलं पुरी इतकं नाही पुरीपेक्षा लहान घ्यायचं जरा आणि यात पारे करून घ्यायचे ताई झाली पुरी ती अशी अशी पारी करून घ्यायची करून घेतली की त्यात आपण केलेलं जे नारळाचं मिश्रण आहे ते घालायचं जोडायचं हे एकमेकाला हा झाला आपला मनुकेचा आणि मैदानी मोदक तेल जरा हे झालं गरम झालं हे तळून गुलाबी रंगोळीपर्यंत काढायचे गुलाबीचा रंग हे ते चांगलं तापलं की मोदक जे असतात आपण तयार केलेले ते दोन तीन असे टाकायचे आणि गुलाबी रंग येईपर्यंत साधारण तळायचे आणि मग काढायचे खायला सुंदर लागतात जरा गोड खायची आवड असेल आणि म्हणजे त्याला आवडतील असते पण इतरांना गजाननाचा गजाननालाही खूप आवडतात गणपतीला त्यामुळे गजाननाचा प्रसाद म्हणून आपल्याकडे फार प्रिय आहे.